खानापूर तालुक्यामधल्या माऊली गावामध्ये डंपर आणि मारुती कार यांची समोरासमोर धडक झाली. यात भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 3 जण जागीच ठार झाले तर 3 महिला जखमी आहेत. जखमींना सांगलीच्या शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्यात आले. मृतांमध्ये एक पुरुष, एक महिला आणि एका लहान मुलाचा समावेश आहे. हे सगळेजण एका कुटुंबातले आहेत. हे मूळचे जतचे रहिवासी होते. जेजुरीहून विट्याला ते लग्नाकरता निघाले होते अशी प्राथमिक माहिती मिळते. तर सांगली जिल्ह्यातच वरणाला घेऊन जाणारा टेम्पो उलटलाय. करमाळे सुरुळ रस्त्यावरती अपघात झाला. या अपघातात 15 जण जखमी झाले तर 14 प्रकृती गंभीर आहे. शिराळा तालुक्यातल्या धमावडे गावातून आष्ट्याला लग्नाला निघालेल्या वऱ्हाडाच्या टेम्पोला अपघात झालाय. जखमींवर इस्लामपूर ग्रामीण आणि खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.